हॅलो गाईज, आज मी तुम्हाला एक गंमत दाखवणार ती तुम्हाला मी सांगू नाही शकत. चला आता मी तुम्हाला गंमत दाखवू शकते. काय गंमत ते दाखवा हातात. काय हे आहे एक गंमत. पार्सल आहे? हो, पार्सल तुझ्यासाठी आहे. हो. काय गंमत त्याच्यात? काही नाही, गंमत उघडल्यावर कळा कामसाठी. दाखव ओपन करून काय ते. तुम्हाला आवडला माझा ड्रेस? बघा किती छान आहे. तुम्हाला आवडला की नाही? लाईक, शेअर, सबस्क्राईब. ओके, बाय गाईज, सी यू टुमॉरो.